गुड मॉर्निंग फ्रेंड्स. कसे आहात? आज तिसरा दिवस आहे गणपतीचा आणि आजचा आमचा दिवस हा दौरा दिवस असणार आहे. म्हणजे आमचे दौरे असणार आहे आज गावी. आमचे जे पाहुणे आहेत त्यांकडे. तर सकाळी आज आम्ही लवकर उठलो, सगळी तयारी बियारी केली, गणेशपूजन केलं, नैवेद्य करून झालं आणि आम्ही डायरेक्टली निघालो आता. तर फर्स्ट डेस्टिनेशन आता आम्ही आलो आहेत ॲक्च्युली विकी आणि सनीच्या मामाच्या गावी आलो आहे, वाघमायाला. तर हे जे तुम्ही बॅकसाईडला बघताय हे त्यांच्या मामाचं घर आहे आणि ह्या ठिकाणी त्यांचा गणपती बसतो. तर त्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत आणि तुम्हाला घर बसलं तर दर्शन मी देतच आहोत कालपासून. सो तुम्ही दर्शन करून घ्या आणि यानंतर मग आम्ही आमच्या पप्पांच्या मामाकडे आम्ही जाणार आहोत. त्याच्या पुढचं आमचं डेस्टिनेशन असेल आणि त्यानंतर दौरे बघू आता कसे काय होत आहेत आणि दौरे करून मग दुपार संध्याकाळपर्यंत आम्ही मग घरी आमच्या परत जाऊ. ओके. सो तुम्ही मला काय रे स्टे ट्यून्ड तुम्ही आमच्यासोबत राहा आणि एन्जॉय करा हा आजचा दौरा दिवस. ओके चला. नमस्कार मित्रांनो. सेकंड डेस्टिनेशन आता आमची आहे पंतुर्ली. म्हणजे आता आम्ही आमच्या आत्याच्या गावी आलो आता आम्ही आणि आत्याच्या गणपतीचं आता आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. हो लाईव्ह स्ट्रीम. आणि एक मिनिट मला दाखवलं आत्या घरी हे पहा आमच्या आत्याचं घर आहे बॅक साईडला. तर आता आपण घरात एंट्री करणार आहोत. या आमचं इकडचं दर्शन दादा करून झालं आहे. आता आम्ही आमच्या आजोबांच्या गावी म्हणजे आमच्या पप्पांच्या मामाच्या गावी चाललो आहे. तिथेही गणपती आहे तर त्याचंही दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर अजून 2 प्लॅन आहेत. बघू आता नक्की माहीत नाही, बोलत आहेत ते, तर त्याप्रमाणे जाईन. ओके. ते तुम्ही माझ्यासोबत राहा. नमस्कार मित्रांनो. तर आता आम्ही आलो वाफोलीला. बांदेपासून जवळच एक गाव आहे आणि इथे माझ्या वडिलांच्या मामाचं घर आहे, म्हणजे त्यांचं गाव आहे. सो खूप छान असं गाव आहे आणि इकडची हिरवळ खूप पाहण्याजोगी आहे. तुम्ही पाहून घ्या पाठी. ॲक्च्युली ह्या वर्षी का कळे नाही, पाऊसच नाही आहे. म्हणजे आम्ही पावसाची खूप वाट बघतोय की पाऊस येईल, थोडे ब्लॉग्स करायला अजून मजा वाटेल, बट पाऊस नाही आहे. तर
गणपतीचा 3रा दिवस आहे. अजूनही पावसाची काही लक्षणं दिसत नाही आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की मी ह्या गावी आता आलो आहे. आणि पहा तुम्ही मागचं दृश्य पहा. ही एक छोटीशी वाट आहे येणारी. इथून आम्हानंतर अजून आय थिंक 1-2 पाहुण्यांकडे अजून जायचं आहे. जमल्यास तेही तुम्हाला शूट करून दाखवेन. किंवा कारण सगळं जे आहे ते घाईघाईमध्ये होतं आहे. कारण एका दिवसात आम्हाला बरेच गावं घ्यायची आहेत. जरी तुम्हाला ते फटाफट दर्शन होत असेल तर ही गावं बरेच एकमेकांपासून खूपच दूर दूर अशी गावं आहेत. तर आणि एकच की लवकरात लवकर म्हणजे संध्याकाळी घरीही पोचायचं आहे. कारण तिथेही आरती अटेंड करायची आहे. तर खूप छान वाटतं आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओजचा आस्वाद घेत राहा आणि असं सपोर्ट करत राहा. नमस्कार मित्रांनो. तर आता संध्याकाळचे 4:45 वाजता आहेत. आणि आता जो तुम्हाला मी गणपती दर्शन दाखवलं तो आमचा लास्ट गणपती होता. वडिलांच्या मावशीचं घर होतं हे डिंगणे या गावामध्ये. आता आम्ही आलेलो आहेत आणि हे दर्शनही झालेलं आहे. आणि अक्षरशः आता आम्हाला डायरेक्ट आता घरी जायचं आहे. घरी जाऊन मग आमच्या आवाटातली जी आरती आहे तिथं आरती अटेंड करायची आहे. आणि अशा प्रकारे आजचा हा 3रा दिवस जो गणपतीचा आहे. म्हणजे 8 दिवसाचे आमचा हा इट्स द एंड ऑफ द डे. सो नक्कीच तर 4था दिवस आहे. तर 4थ्या दिवशी काय एक्सप्लोअर करता येतं आहे का ते पाहतो आणि नक्कीच तुमच्यासाठी मी सादर करेन. ओके. सो रेडी फॉर नेक्स्ट ब्लॉग. आणि आतासाठी गुड बाय. टेक केअर.